महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने आज वाहतुकीस अडथळा निर्माण करणारी मुकुंदवाडी येथील भाजी मंडई हटवण्यात आली आहे. या ठिकाणी 5 टपरे आणि 2 हातगाड्या जप्त करण्यात आल्या. या ठिकाणी अतिक्रमण धारकांनी कारवाईस विरोध केला होता, परंतु अतिक्रमण पथकाने विरोधास न जुमानता भाजी मंडई हटवण्याची कारवाई केली. तसेच दिवसभरातील कारवाईत मुकुंदवाडी चौकातील 2 रसवंतीचे अतिक्रमण काढण्यात आले आणि सिडको परिसरातील चिस्त्या चौक ते बळीराम पाटील चौक रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यात आली. बजरंग चौक ते मौलाना आझाद चौक, मौलाना आझाद चौक ते सेंट्रल नाका या रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्यात येऊन 2 हातगाड्या जप्त करण्यात आल्या आहे. तसेच चिस्त्या चौक ते MGM हॉस्पिटल या रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यात आली आहे. या ठिकाणी काही काउंटर, शेगड्या आणि किरकोळ साहित्य जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त तथा अतिक्रमण विभाग प्रमुख रवींद्र निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पदनिर्देशित अधिकारी वसंत भोये, इमारत निरीक्षक सागर श्रेष्ठ, पंडित गवळी, SI निर्मला ठाकरे, अशोक कदम आणि अतिक्रमण पथकाचे कर्मचारी यांनी केली आहे.